भगरीची इडली. भगरीची इडली करताना 1 वाटी जर समजा भगर घेतली तर 1 चमचा साबुदाणा भरपूर झालेला आहे. भगर आणि साबुदाणा दळून घ्यायचं आहे. साधारण रवाळचंच दळायचं आहे दोन्ही आणि दह्यामध्ये भिजवायचं आहे. चांगलं म्हणजे 1 वाटी साबुदाणा 1 वाटी भगर आणि 1 चमचा साबुदाणा जर समजा असेल तर त्याला एक अर्धी वाटी आंबट दही घेतलं तरीही चालेल. त्याच्यात मीठ घाला. त्यानंतर ज्या भाज्या उपवासाला तुम्हाला चालतात आहेत त्या सर्व भाज्या घातल्या तरीही चालतील, कारण आपल्याला मसाला इडली करायची आहे. त्यात तिखट घाला किंवा हिरवी मिरची घाला. त्यानंतर मीठ आधीच घालायचं आहे आणि हे सगळं कालवून छान त्याचं बॅटर तयार करून एक अर्धा ते 1 तास त्याला मुरू द्या. ते जर समजा फसफसलेलं असेल चांगलं, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे तर चांगलं फसफसतं. पण जर समजा फसफसलं नाही तर मग थोडासा गरम पाण्यामध्ये इनो घाला आणि मग नेहमी जशी आपण इडली लावतो तशा पद्धतीने इडली लावायची आहे. चटणी, ओलं नारळ, हिरवी मिरची, चालत असल्यास कोथिंबीर, नाहीतर मग ओलं नारळ, हिरवी मिरची, दही, मीठ आणि जिरं घालून चटणी आपण सहज तयार करू शकतो. Walking on the beach side on the sand burns more calories and it is more good for your muscles and your bone health than walking on a concrete surface. Yes. So if it is possible, walk down to the beach at least once a year, once a month or a week, whatever is workable for you as per where you are placed. But then whenever possible, use it as a tool for your हेल्थ. इट इज वंडरफुल. तर आता नेक्स्ट टाईम तुम्ही शक्य असेल तर समुद्राकाठी जा, बीच साईडला चाला. त्याच्याने वेट लॉस व्हायला मदत होते, स्नायूंची शक्ती वाढते आणि बोन स्ट्रेंथही वाढते. सो शक्य असल्यास तेवढे एफर्ट्स घ्यायचे, बिंदास जायचं, सँडमध्ये चालता येईल तेवढे चालायचं आणि हळूहळू कपॅसिटी वाढवायची. इट इज वंडरफुल. Wonderful, I will tell you. So take support. Tell your children if you are elderly, take me to the beach, so that it helps you find ways, not reasons for not doing it, and it would be wonderful for your overall emotional and physical well-being. So that was today's physiotherapy tip for you. I choose to walk on the beach side. अँड वॉक बेअरफूट. चप्पल पायातनं काढून टाकायची चालताना आणि मग बेअरफूट विदाऊट चप्पल चालायचं. इट इज रिअली ऑसम एक्सपिरियन्स. वेळ आली आहे ती पॉझिटिव्हिटी टिपची. फ्रेंड्स, मला सांगा की तुम्ही जेव्हा कुठलाही एक प्रॉब्लेम येतो तेव्हा स्वतःशी काय बोलता? मनात कसे विचार येतात? आत्ताच एक डोळ्यासमोर प्रॉब्लेम घेऊन या बरं, कुठलाही, आणि त्याबद्दल ते तुमची कॉन्व्हर्सेशन्सही आठवा, सेल्फ टॉक आठवा. आणि त्यात जर तुमचे मॅक्झिमम विचार असे असतील की मी ह्या सिच्युएशनमध्ये काय करू, कसं बोलू, कोणाला विचारू, काय सांगू, मुख्य आपण विचार करत असतो न कळत ते म्हणजे मी काय करू, कसं करू. म्हणजे आपला जो जोर आहे तो ॲक्शनवर असतो, करण्यावर असतो. आणि जादू जी घडत असते ती ॲक्शनमध्ये नाही पण आपल्या भावनांमध्ये घडत असते. तर त्याला फक्त थोडंसं चेंज करा आणि स्वतःला प्रश्न थोडा ट्विस्ट करून विचारा की मी या सिच्युएशनमध्ये कसं असू. म्हणजे आपला स्वभाव हा जास्ती महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ तुम्ही मुलांशी काही डील करताय, त्यांचे प्रॉब्लेम्स न कळत आपले मतभेद असतात, तर ते डोळ्यासमोर आणा आणि मग तुम्ही काय करू हा विचार करण्यापेक्षा तिथे मी कसं असलं पाहिजे, म्हणजे शांततेत, प्रेमाने, आनंदाने, एक्सेप्टन्सने मला वागता येते आहे का. म्हणजे कुठल्याही सिच्युएशनमध्ये मी काय करू यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की मी कसं त्याला तोंड देऊ, कसं असू. आणि त्या व्हायब्रेशनवर, त्या ऊर्जेवर
आपल्या स्वतःच्या भावनात्मक ऊर्जेवर जादू घडत असते. थोडंसं तुम्हाला जर कधी ऐकलं नसेल तर अवघड जाऊ शकतं, पण करून बघा. जेव्हा तुम्ही अप्लाय कराल तेव्हा तुम्हाला त्याचा महत्त्व पटेल, की अरे हो, माझ्या ॲक्शनपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे माझं असणं, माझं बीइंग, माझा स्वभाव, माझा संदर्भ, माझा दृष्टिकोन त्या गोष्टीकडे बघण्याचा. आणि मग ती जी ॲक्शन आहे ना, ती नॅचरली घडते. सो तुमचा लक्ष थोडंसं वळवा तुमच्या ऊर्जेकडे, तुमच्या स्वभावाकडे, की मी काहीही सिच्युएशन असलं तरी मी त्याला शांततेत तोंड देणार आहे, मी त्याला आनंदाने तोंड देणार आहे, मी त्याला करेजियसली तोंड देणार आहे. सो जेव्हा तुम्ही तुमचा स्वभाव ठरवतात तेव्हा आपोआपच गोष्टी स्मूथली पुढे कॅरी फॉरवर्ड होतात, पास होतात आणि तुमचे रस्ते आपोआप निघतात. सो ट्राय दिस इज टुडेज positivity tip for each one of you. Thank you so much. This is Magician Dr. Pallavi.